काम करण्याची आवश्यकता आहे। यामध्ये वाचन विश्व सारखी संस्था, मी शावडला काम करत असताना जपानचे काही लोक तिथं शाळा बघण्यासाठी आले होते। आम्ही त्यांना विचारलं की म्हणजे जपानला स्वीडनची एक मुलगी आहे ग्रेटा थनबर्ग नावाची, ती सांगते आहे की 2030 नंतर आपल्या हातात काही राहणार नाही, म्हणजे पर्यावरणामध्ये एवढे बदल होतील की 2030 नंतर आपण पृथ्वीसाठी काही करू शकणार। 2050 शास्त्रज्ञ सांगत होतं, 2030 सांगते ती मुलगी, आणि त्याला तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीचा बेस आहे। तर त्यामुळं आता आपल्याला खूप मोठी झेप सगळ्या क्षेत्रामध्ये घ्यावी लागेल, शाश्वत विकासाच्या दृष्टीनं जावं लागेल, आणि याच्यासाठी खूप प्रत्येकानं खूप जबाबदारीनं कार्यरत राहण्याची गरज आहे। त्याच्यासाठी हा जो सन्मान आहे, हा जो सत्कार आहे, तो ताकद देणारा नक्की आहे। मी खूप मनापासून संयोजकांचं, संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो आणि थांबतो। धन्यवाद। धन्यवाद पवन सिंग। डॉक्टर आबासाहेब पवार यांना या ठिकाणी आपण सन्मानित करतोय, कायमच्या प्रचंड कडकडाटामध्ये आपण या ठिकाणी त्यांना सन्मानित करूया।